Hi, hello, welcome back to our channel Travelक. सो गाइज, मी देवेश तुमचं मनापासून स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी दर्शनकडे आलोय. तर मी तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं होतं की आमच्या घरी एक छोटीशी नन्हीशी परी ही जन्माला आलेली आहे. तर तिचा आज नामकरण विधी आहे. नामकरण विधी म्हणजे आमच्या कोकणामध्ये बारसं म्हणतात त्याला. तर वेगवेगळ्या पद्धती आहेत बारशाच्या कोकणामध्ये. शहरी पद्धत वेगळी असते. तर मित्रांनो, आज मी आलो दर्शनच्या इथे. तर त्यांनी गावी न घेता आज इकडे पुण्याला घेतलेलं आहे. तर आज भरपूर सारे पाहुणे मंडळी इथे आलेले आहेत. मला ॲक्च्युली उशीर झाला आहे. तर तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की खूप दिवस झाले व्हिडिओ येत नाही आपल्या चॅनलला. तर सॉरी गाईज, मीच बिझी होतो. ओंकारला मी बोललो होतो की आपण जाऊया कुठेतरी, कारण सगळ्यांचे मेसेज वगैरे येतात की काय व्हिडिओ येत नाहीत वगैरे. तर नक्कीच इथून पुढे व्हिडिओ ह्या येणारच आहेत. तर आजचं जे बारसं आहे ते मी या व्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्हाला ती व्हिडिओ ही नक्की आवडेल. तर बाकीचं तुम्हाला काही सांगण्याची गरज नाहीच आहे. तर तुम्ही व्हिडिओला लाईक हे करणारच आहात. तर मित्रांनो, बघा, आजचा व्लॉग भारी होणार आहे. आणि काय स्पेशली नाव असणार आहे ते नाव गुलदस्त्यात आहे, ते शेवटी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, फायनली ज्याची आम्ही 6 महिने वाट बघत होतो तो दिवस अखेर उजाडला. आमच्या परीचा आजचा नामकरण विधी, म्हणजे आमच्या परीला आज नाव ठेवलं जाणार आहे. तयारी काय बघाल, खूप सुंदर डेकोरेशन, सजवलेला पाळणा, विद्युत रोषणाईने फार सुंदर दिसत होतं सगळं. चला तर काय काय तयारी केली आहे ही बघूया एकदा. सगळे मस्त नटून थटून मेकअप करून तयार झाले आहेत बरं का. आता थोड्याच वेळात आमची परी पाळण्यात मस्त खेळणार आहे. आज आमच्या परीचं नाव काय बरं असेल, सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे बरं का. खूप सारे पाहुणे मंडळी आलेली आहेत. बाळाच्या जन्मानंतर त्याच्यावरती केला जाणारा सर्वात महत्त्वाचा आणि पहिला संस्कार म्हणजे नामकरण विधी. नामकरण विधीनंतर बाळाला एक स्वतंत्र ओळख ही मिळते. नामकरण करण्याच्या पद्धती या शहरी भागामध्ये वेगळ्या असतात, गावच्या ठिकाणी वेगळ्या असतात. आज छान मस्तपैकी आपण या बारशाचा आनंद हा घेऊया. बाळाच्या बारशाच्या दिवशी प्रत्येकजण बाळासाठी काहीतरी भेटवस्तू आणतो. कोणी बाळाला खेळणी देतं, कोणी कपडे देते, कोणी सोन्या चांदीचे महागडे दागिने देतात, तर कोणी साधे झबले टोपडे देतात. सर्वजण बाळाला भरभरून आशीर्वाद मात्र नक्की देतात. बाळाच्या मंगलमय जीवनासाठी शुभेच्छा देतात. बारशाच्या दिवशी आत्याचा मान हा मोठा असतो, म्हणून आत्याला खास निमंत्रण असते. म्हणून आत्याला पण ह्या दिवसाची खूप आवड असते बरं का. पाळण्याच्या दोन्ही बाजूंना सुवासिनी उभ्या राहतात आणि हा वरवंटा पाळण्यात ठेवून परत बाहेर काढतात आणि समोरच्या सुवासिनीकडे देतात. असे 5 वेळा करतात. आणि असे करताना कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या असे म्हणतात. मग बाळाला पाळण्यात घालतात. नंतर बाळाच्या पाळण्याच्या खाली वर 5 वेळा करतात.
त्यानंतर आत्या ही बाळाच्या कानामध्ये जे नाव ठरवलेलं असतं ते सांगते आणि कुर्र असा आवाज करते व त्याच दरम्यान तिच्या वहिन्या तिच्या पाठीत मार देतात. आमच्या परीचं नाव तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. माझ्या आईने गायलेला पाळणा म्हणजे लाजवाबच म्हणावं लागेल. हळू हळू हळू. म्हणा की शाबाश. अरे बाप रे वा वा वा. माझी मामी ये ना अनुभवी. सुंदर सुंदर. नाव घे नाव घ्या. प्रत्येकाने नावं घ्यायची आणि आतमध्ये यायचं. चला लवकर लवकर. अरे चला चला चला. आता बण्यांचं सून बण्यांची सून. वा. चला चला पुढे घ्या. माझ्या गिट्टीचं बारसं. अगं नवऱ्याचं नाव नाही. नवऱ्याचं नाव नाही दर्शनरावांचं नाव घेते. दर्शनरावांचं नाव घेते. माझ्या गिट्टीचं बारसं. वा. हो हो तुम्ही पण एवढे बाहेर आहेत सगळे. चला लवकर लवकर. घ्या नावा. कृष्णा कृष्णाचं घ्या काहीतरी. असलं तरी घ्या लवकर. कृष्ण प्रताप नावचं नाव घेते. बारसं खास. नाही.
taking shots at the enemy. I'm gonna make it to the top, leave a legacy. If I got something to say, you better let me speak. Turn it up a new degree, bitch, you ain't seen anything. I pop off with the new rock, electronic, blow the sonic roof up. I'm too honest when I take a few shots. They're too toxic, need to take a new song. And you cannot save me, 'cause I don't need saving. It's everything I've been chasing, all here for the taking. Don't wanna test your luck with me.